नमस्कार मंडळी, प्रियांका वाळंजूज किचनमध्ये आपले स्वागत आहे। जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग पाहूया आजची रेसिपी। आजची रेसिपी आहे धाबा स्टाईल पनीरची भाजी। पनीर मॅरिनेट करण्यासाठी साहित्य पाहूया। पाव किलो पनीर, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत। आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, हळद पावडर पाव चमचा आणि चवीपुरते मीठ। पनीरला लाल तिखट, हळद, आले लसूण पेस्ट आणि चवीपुरते मीठ व्यवस्थित लावून घ्या आणि अर्ध्या तासासाठी ठेवा। तोपर्यंत आपण भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। जिरं 1 चमचा, 1 मसाला वेलची, 4 लवंग, 2 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत। अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 तेजपत्त्याचे पान, 2 चमचे आले लसूण पेस्ट, 2 चमचे लाल तिखट, थोडीशी कसुरी मेथी, 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, 1 कप टोमॅटोची प्युरी, अर्धा कप दही। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। पॅनमध्ये 2 चमचे तेल घाला। मॅरिनेट केलेले पनीर घालून 3 ते 4 मिनिटे परतून घ्या। गॅस मिडियम फ्लेमवर ठेवा। आता हे पनीर आपले झालेले आहे। प्लेटमध्ये काढून घेऊया। ज्या पॅनमध्ये मी पनीर परतून घेतलेले होते तोच पॅन मी आता वापरणार आहे। पॅनमध्ये अर्धा चमचा घी आणि 3 चमचे तेल घाला। त्यात सर्व खडे मसाले घालून परतून घ्या। कांदा घाला, आलं लसूण पेस्ट घालून चांगले परतून घ्या। आता हळद पावडर, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला घालून मिनिटभर परतून घ्या। टोमॅटोची प्युरी घालून चांगले मिक्स करा। झाकण ठेवून 10 मिनिटे शिजवून घ्या। गॅस मंद आचेवर ठेवा। त्यानंतर दही घालून चांगले मिक्स करा। व तेल सुटेपर्यंत शिजवून घ्या। तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं पाणी घाला। मी इथे अर्धा कप पाणी वापरलेलं आहे। उकळी आल्यानंतर पनीर घाला। ग्रेव्हीमध्ये मिक्स करा। चवीपुरते मीठ टाका। झाकण ठेवून 5 मिनिटे शिजवून घ्या। आता हातावर कसुरी मेथी चुरून भाजीमध्ये टाका। थोडीशी कोथिंबीर घाला। ढाबा स्टाईल पनीरची भाजी तयार आहे। रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। अशाच छान छान रेसिपीसोबत दर सोमवारी आणि गुरुवारी आपण भेटू। धन्यवाद।